नमस्कार मित्रांनो, मी महेश दाभोळकर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल MD कटवर. मित्रांनो, मला सबस्क्राईब केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल नोटिफिकेशन्स जाईल आणि तुम्ही ते व्हिडिओज एन्जॉय करू शकाल, बघू शकाल. आज आपण जाणार आहोत कासव बघायला वेंगुर्ला समुद्रकिनाऱ्यावर. आता आपण कासवांबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया कासव मित्र सुहास तोरसकर यांच्याकडून, जे या सर्व कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार आहेत. त्यांच्याकडून आपण कासवांच्या जन्माच्या प्रक्रियेची किंवा कासवांच्या अंड्यातून बाहेर येण्याची प्रक्रियेची माहिती करून घेऊया. कासव ज्यावेळी अंडी लावायला येतो त्यावेळी आम्ही ती जागा संरक्षित करतो आणि संरक्षित केल्यानंतर साधारणतः 50 ते 54 दिवसामध्ये पिल्लं बाहेर येतात. तत्पूर्वी काय होतं, अंड्यामध्ये पिल्लं तयार झाल्यावर ती हालचाल करायला लागतात एक 50 दिवसानंतर. मग तिथे खड्डा निर्माण होतो, म्हणजे वाळू सरकते खाली. मग आपण समजायचं की एक 4 ते 5 दिवसामध्ये त्याच्यातनं पिल्लं बाहेर येतात. ही नॅचरली स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही पिल्लं बाहेर यायच्या अगोदर ही प्रोसिजर निर्माण होते अशी की तिथे खड्डा निर्माण झालेला असतो. आत्ताच पिल्लं ही एक अर्ध्या तासापूर्वी बाहेर आलेली आहे. तिथे आता ही पिल्लं आम्ही थोड्याच वेळात समुद्रामध्ये सोडणार आहोत. तत्पूर्वी सोडण्यापूर्वी थोडी त्यांना टपमध्ये घ्यावी लागतात. व्यवस्थित हालचाल करत नसतात, ती थोडी चालत असतात. पाण्यात सोडल्यावर त्यांचे ते पाय असतात ते चांगले फ्री होतात, मग ते व्यवस्थित पाण्यात जाऊ शकतात. हे इथे आमचे बाबा केळुसकर माझे मित्र मुंबईला असतात राहायला, पण ह्याच गावातले इथे घर आहे. वेळोवेळी ते इथे येतात आणि आम्हाला सहकार्य करतात. मुंबईपासून वेंगुर्लापर्यंतचा प्रवास जो आहे तो मी करणार आहे. या प्रवासासाठी मी माझी रॉयल एनफील्ड 500cc यूज करतो आहे. मेरा रूट प्लान ये है कि मैं पहले मुंबई से पनवेल, ओल्ड पूना हाईवे से लोनावाला, पूना, उसके बाद में सातारा, कोल्हापुर से निपानी से मैं अंबोली घाट की तरफ निकलूँगा और अंबोली घाट से मैं सीधा वेंगुर्ला पहुंच जाऊंगा. वेंगुर्ला मार्केट इज़ अ लैंडमार्क फॉर गोइंग टू द टर्टल हैचिंग स्पॉट. यू कैन फाइंड ऑन गूगल, you can find it on map, exact location. If you want to find, you can find Vayangani Beach Vengurla. All the other details I will give you in the end of this video. Contact numbers of the person. If you want to go there, you can call me also for that matter. और गाइस, इस तरह से मैं वेंगुर्ला वायंगनी बीच पहुंच गया हूँ. मैंने स्टार्ट किया था 6:30 को इन द मॉर्निंग एंड 4:30 को मैं वेंगुर्ला पहुंचा हूं. जैसे मैं पहुंचा, मुझे किसी ने बताया कि टर्टल्स बाहर आ रहे हैं रेत से, क्योंकि उनका एक जो नेस्ट है वो नेस्ट खुलना शुरू हो गया है. तो मैं तुरंत भागा और यहाँ पे पहुंचा हूँ. तो चलो देखते हैं किस तरह से टर्टल हैचिंग होता है और टर्टल्स के जो बेबी टर्टल्स, छोटे छोटे बच्चे हैं, वो कैसे बाहर आते हैं और पानी की तरफ जाते हैं.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही सबस्क्रायबर नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. गेली सगळी गेली. इकडे बघ रे, या साईडला बघा जरा. तिकडे